ग्रामीण भागातून तक्रार येतात की ऑक्सिजन उपलब्ध होत नाही, ऑक्सिजनची कमतरता आहे, त्याचबरोबर व्हेंटिलेटर बेड सुद्धा बऱ्याच ठिकाणी उपलब्ध नाही. ऑक्सिजनच्या संदर्भात ही वस्तुस्थिती आहे की मागच्या 2 दिवसामध्ये तुटवडा जाणवतो आहे आणि त्याचे कारणं असे आहेत की ऑक्सिजनचा डिमांड खूप वाढलेला आहे आणि डिमांड वाढलं आणि सप्लाय नक्कीच जो काही रुटीन होता तो होता. आता असं आम्ही ठरवलेलं आहे, साधारणपणे जे ऑक्सिजन निर्माण केलं जातं म्हणजे प्रोड्यूस केलं जातं त्या ह्याच्यामध्ये जवळजवळ पूर्वी 70-80% पर्यंतचं ऑक्सिजन हे इंडस्ट्रीयल ऑक्सिजन म्हणून तयार व्हायचं आणि उरलेलं 20-30% ऑक्सिजन हे मेडिकल ऑक्सिजन म्हणून त्या ठिकाणी रिक्वायरमेंट असायची. पण आता आम्ही उलटं निर्णय घेतला की 80% निर्माण होणारं महाराष्ट्र राज्यामध्ये ऑक्सिजन हे आपण त्या ठिकाणी मेडिकल ऑक्सिजन म्हणून कन्वर्ट करण्यात आलेलं आहे. त्याच्यासाठी आम्ही इपिडेमिक डिझीज ॲक्ट आणि डिझास्टर मॅनेजमेंट ॲक्टचा आधार घेतलेला आहे. हेच काम आम्ही केंद्र शासनाला सांगितलेलं होतं, त्याला उशीर लागत होता. हे माननीय नामदार जावडेकर साहेबांच्या मीटिंगमध्ये सुद्धा मी फार सविस्तरपणे सांगितलं की याची फार तातडीनं निर्णय होण्याची गरज आहे, त्याला उशीर लागत असल्यामुळे आम्ही डिझास्टर मॅनेजमेंट ॲक्टच्या अखत्यारीत हा निर्णय घेतला आहे. 80% आता उत्पादन होणारं ऑक्सिजन हे मेडिकलसाठीच वापरलं जाणार आणि त्यासाठी हे होतं का नाही हे तपासण्यासाठी 100% जिथे जिथे हे ऑक्सिजन निर्माण करणारे प्लांट्स आहेत, मग पुण्यात असू द्या, अलिबागमध्ये असू द्या, पिंपरी चिंचवड आणि त्या भागात असू द्या किंवा इथले ठाणे परिसरात असू द्या, या सगळ्या ठिकाणी कलेक्टर्सला सक्त सूचना देण्यात आलेल्या आहेत की डेप्युटी कलेक्टर लेवलचे लोक त्या ठिकाणी बसावेत आणि त्यांनी कुठल्याही परिस्थितीत या प्रमाणातच ऑक्सिजन मेडिकल ऑक्सिजन म्हणून डायव्हर्ट करावं आणि कुठल्याही परिस्थितीत इंडस्ट्रीला ऑक्सिजन जाता कामा नये. जे टक्केवारी ठरलेली आहे त्या टक्केवारीचं प्रमाण अतिशय डोळ्यात तेल घालून बघावं ह्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. सगळ्या ऑक्सिजन प्लांट्सचे जे काही मेन मालक लोक आहेत आणि MDs आहेत त्यांच्याशीसुद्धा मी वैयक्तिक झूम कॉलवर बोललेलो आहे. यामध्ये प्रामुख्याने जिंदाल हा एक मोठा इंडस्ट्रीयल ऑक्सिजन निर्माण करणारा उत्पादक आहे अलिबागमध्ये, त्यांच्या MDना मी बोललो आहे, त्यांना स्पेशल लायसन्स तयार करायला निर्माण करायला दिलेलं आहे. त्यांच्या जे लॅब्स असतात टेस्टिंग केली जाते, शेवटी ऑक्सिजनची प्युरिटी फार महत्त्वाची आहे, इट शुड बी अबाव 95%, त्यामुळे ती प्युरिटी आहे का नाही हे ऑक्सिजनच्या लॅबमध्ये तपासण्याची आवश्यकता आहे. त्या लॅब त्या ठिकाणी जी काही आयनॉक्स नावाचा जी महत्त्वाची कंपनी आहे जी मेडिकल ऑक्सिजन तयार करते त्या लॅबला हे सगळं काम जिंदालमध्ये सुद्धा सोपवलेलं आहे. थोडक्यात जे जे काही व्यवस्था करायची आहे ती सगळी व्यवस्था आम्ही केलेली आहे. बऱ्याच ठिकाणी सातारा कलेक्टर, कोल्हापूर कलेक्टर यांनी त्यांच्या त्यांच्या जिल्ह्यात उत्पादन होणारं ऑक्सिजनचे प्लांट्सला बाहेर जाऊ नये यासाठी काही नोटिफिकेशन त्यांच्या अधिकारात काढले, ते चुकीचे आहेत. ते फक्त जिल्हा सांभाळून चालणार नाही, आपल्याला राज्यभरात सगळे ऑक्सिजन पुरवठा केला पाहिजे. त्यामुळे नांदेडमध्ये ऑक्सिजन कमी होतं, काल आम्ही तिथे ऑक्सिजन औरंगाबाद जालन्यावरून सिलेंडर्स पाठवले. पण आता ओव्हरऑल सगळीकडे ऑक्सिजन, इवन नाशिकमध्ये, नागपूरमध्ये सगळीकडेच कशी व्यवस्था होईल यासाठी इंडस्ट्री सेक्रेटरी, हेल्थ कमिशनर आणि या FDA जे कमिशनर आहेत मिस्टर उन्हाळे या तिघांचीही बैठक आम्ही स्वतः घेतली, त्यांना सक्त सूचना देण्यात आलेल्या आहेत आणि त्यामुळे या सगळ्या माध्यमातून नक्कीच आज उद्यामध्ये हे सगळं सुरळीत होईलच. कारण आता ऑक्सिजनचा, मेडिकल ऑक्सिजनचा सप्लाय आम्ही वाढवलेला आहे, त्याचबरोबर कुठल्याही परिस्थितीत लिक्विड ऑक्सिजन प्लांट्स हे आता जिल्ह्याच्या 200 खाटांच्या वर असलेल्या प्रत्येक हॉस्पिटल्समध्ये लिक्विड ऑक्सिजन प्लांट्सच असले पाहिजेत. आत्तापर्यंत जम्बो सिलेंडर्सच्या माध्यमातून काम चालू ठेवले जात होतं, परंतु बऱ्याचदा मॅन्युअली म्हणजे मनुष्याकडून कधीकधी त्या सिलेंडरची लेवल कमी झाली तर बेडसाईडला मिळणारं जे प्रेशर असतं ते कमी होतं आणि त्यालासुद्धा ज्या प्रेशरनी ऑक्सिजन पेशंटला मिळायला पाहिजे ते मिळत नाही. म्हणूनसुद्धा ती जी टेक्नॉलॉजी आहे ज्याच्यात सिलेंडरच्या माध्यमातून द्यायची
त्याच्यात फार डोळ्यात तेल घालून बघणं गरजेचं असतं. त्यापेक्षा आता आपल्या सगळ्याच 200 खाटांच्या वरच्या हॉस्पिटल्सला आपण या स्वरूपाने लिक्विड ऑक्सिजन प्लांट लावण्याच्या सूचना संबंधित कलेक्टर्सला देण्यात आलेल्या आहेत. आणि मला वाटतं DPC जे काही 50% खर्च करण्याचा अलाव केलेला आहे त्याच्यातून साधारण 20 KL प्लांट हा 30 लाख रुपयापर्यंत बसतो, ते बसवण्याचा त्या ठिकाणी त्यांना सूचना देण्यात आलेल्या आहेत, अधिकार देण्यात आलेले आहेत, पैसे उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. त्यामुळं मला असं वाटतं की 1-2 दिवसात हा सगळा विषय नक्कीच स्ट्रीमलाईन होईल आणि यामध्ये कुठली अडचण राहणार नाही. नक्कीच 2 दिवसात तुटवडा निर्माण झालेला होता, प्रायव्हेट हॉस्पिटल्समधून सुद्धा फोन येत असायचे, पण हे तातडीनं 2 दिवसापूर्वीच लगेच निर्णय घेतलेले आहेत, हे 2 दिवसापूर्वी निर्णय घेतले, त्याला जरा स्ट्रीमलाईन व्हायला वेळ लागतोय. यातला सगळ्यात मोठी अडचण जर कुठली आहे तर अचानकपणे ऑक्सिजनचा डिमांड जो आता वाढलेला आहे एवढ्या मोठ्या पद्धतीनं, त्यामुळे त्याला वहन करणारी जे काही ट्रक्स लागतात त्या स्पेशल ट्रक्सची उपलब्धता कमी आहे. त्यासाठीसुद्धा RTO-ला सूचना देण्यात आलेले आहेत की आपल्या आपल्या भागातून या पद्धतीच्या ज्या प्रायव्हेट ट्रक्स आहेत जे इंडस्ट्रीला ऑक्सिजन वहन करतात त्या रिक्विजिशन करा, ताब्यात घ्या, आणि त्या ताब्यात घेऊन आपण मेडिकल ऑक्सिजनसाठी त्या ट्रक्सचा वापर करा. हा सुद्धा जो एक बॉटलनेक होता किंवा ही जी अडथळा होता तो अडथळासुद्धा दूर करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केल्यात आलेला आहे. बरेच कॉम्प्लिकेटेड विषय होते पण 2 दिवसात सातत्याने याबाबतीत बैठका घेऊन हे विषय सोडवण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. सर, व्हेंटिलेटरवर शक्यतो पेशंट जाऊ नये, कारण हाय फ्लो नेझल कॅन्युला या माध्यमातूनच खऱ्या अर्थाने तो प्रश्न सुटावा अशी जनरल सूचना आहे. आणि त्यामुळे व्हेंटिलेटर बेड किंवा ठीक आहे आपण ज्याला आपण नॉन इन्व्हेझिव्ह व्हेंटिलेशन ज्याला म्हणू त्यासुद्धा बेड्स उपलब्ध व्हाव्यात यासाठी बऱ्यापैकी ग्रामीण भागामध्ये, मग तो ग्रामीण रुग्णालय असो किंवा सब डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल असो, त्या ठिकाणच्या बेड्सला सुद्धा आपण ऑक्सिजन सपोर्ट देण्यात आलेला आहे. आणि त्या ठिकाणी सुद्धा म्हणजे थोडक्यात नॉन ऑक्सिजन सपोर्टचे बेड आता ऑक्सिजन सपोर्टमध्ये कन्वर्ट करण्याकडे आम्ही सर्वदूर महाराष्ट्रामध्ये प्रत्येक कलेक्टर्सला सूचना देऊन ग्रामीण भागातल्या तालुक्याच्या ठिकाणी असणारं ग्रामीण रुग्णालय किंवा उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी सुद्धा DCHC कॅटेगरीचं हॉस्पिटल निर्माण व्हावंच या पद्धतीच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. ते करण्याचं काम अत्यंत द्रुतगतीनं चालू आहे, बऱ्याच ठिकाणी तर ते पूर्ण झालेलं आहे. त्यामुळं प्रयत्न असाच राहील की या सगळ्या गोष्टी होतील. IMA सपोर्ट, कारण नुसत्या व्हेंटिलेटर्स देऊन उपयोग नाही. व्हेंटिलेटर्स आज आपण काही हजारांनी खरेदी करून देतासुद्धा येतील, परंतु त्या ठिकाणी व्हेंटिलेटर्स ऑपरेट करण्यासाठी लागणारा जे स्किल मॅनपावर आहे, मग त्याला फिजिशियन लागतो, त्याला इंटेन्सिव्हिस्ट लागतो, याच्याशिवाय व्हेंटिलेटर्स ऑपरेट करता येत नाहीत. त्यामुळं आमचा प्रयत्न आहे की हे सुद्धा उपलब्ध झाले पाहिजे आणि त्यासाठी प्रायव्हेटचे जे IMA जे लोक आहेत त्यांनासुद्धा आम्ही इन्वॉल्व कंपल्सरीली करतो आहोत. लागत असेल तर त्यांना जो लागेल तो पगारसुद्धा कलेक्टर्सनी आता दिला पाहिजे अशा स्वरूपानेसुद्धा सूचना देण्यात आलेल्या आहेत. मला वाटतं की काही 1-2 दिवसात ह्या सगळ्या गोष्टी थोडं नॉर्मलाईज व्हायला अडचण येऊ नये अशी अपेक्षा आहे. विमा कवचच्यासाठी केंद्र सरकारने ज्या खाजगी डॉक्टर्ससाठी सुद्धा खऱ्या अर्थाने जे त्यांनी सांगितलेलं आहे त्यांच्या ह्याच्यात त्याच्यामध्ये त्यांचं अट एवढीच आहे, सिव्हिल सर्जननी आणि डायरेक्टर हेल्थ दोघांनी सर्टिफाय करण्याची आवश्यकता आहे. त्या दोघांनी सर्टिफाय केल्यानंतर त्यांना जो काही इन्शुरन्सचा क्लेम आहे तो पास व्हायला अजिबात अडचण नाही किंवा त्याला मंजुरी मिळायला अजिबात अडचण नाही. जरूर खाजगी डॉक्टर्सच्या दृष्टिकोनातून ह्या सगळ्या थोड्या प्रोसिजरचा भाग लावलेला आहे, पण तो प्रोसिजर पूर्ण केल्यानंतर त्यांना मिळायला अडचण नाही. अशा काही केसेस असतील तर जरूर मला वाटतं आमच्या आरोग्य विभागाला सुद्धा सूचित करा किंवा कलेक्टर्सला संबंधितांना जरूर संबंधित प्रायव्हेट डॉक्टर्सनी भेटा आणि या सगळ्या गोष्टी करून घ्या. आम्ही कलेक्टर्स आणि आमच्या सिव्हिल सर्जन्स यांना कळवण्यात आलेलं आहे की खाजगी डॉक्टर्सचा दुर्दैवाने कोविडची लागण झाल्यानंतर मृत्यू झाला तर त्यांची कवच त्यांना एकतर या सगळ्या संदर्भातला जो कवचचा जो लाभ आहे
तो त्वरित दिला पाहिजे अशा सर्क्युलर्स आम्ही काढलेले आहेत. अधिक जास्त स्पष्टीकरण आम्ही त्यांना झूम कॉलवर मीटिंग्स घेऊन सुद्धा कलेक्टर आणि सिव्हिल सर्जन्स यांना आम्ही निश्चित प्रकारे कळू किंवा आमच्या डायरेक्टर्सला सुद्धा आम्ही निश्चित प्रकारे कळू आणि हा प्रश्नसुद्धा खाजगी डॉक्टर्सचा मार्गी लावू.